नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की MS वर्डमध्ये शॉर्टकट कीच्या सहाय्याने डेट आणि टाईम इन्सर्ट कशी करायची। मित्रांनो, ही ट्रिक्स अतिशय महत्त्वाची आहे की ज्याच्या सहाय्याने आपल्याला शॉर्टकट कीच्या सहाय्याने सहजपणे डेट आणि टाईम आपल्या मराठी मॅटर असेल किंवा इंग्लिश मॅटर असेल त्यामध्ये इन्सर्ट करता येईल। त्यामुळे आपला वेळ वाचणार आहे। तर त्यामुळे ती शॉर्टकट की कोणती आहे आणि त्याचा वापर कसा करायचा तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे। त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला त्या शॉर्टकट कीचा वापर करता येणार आहे। तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। तर व्हिडिओ बघण्यासाठी जाऊया आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची एक ट्रिक्स बघणार आहोत की ज्याच्या सहाय्याने आपल्याला सहजपणे डेट आणि टाइम आपण टाईप केलेल्या मॅटरमध्ये इन्सर्ट करता येईल। तर ती ट्रिक्स आणि तो शॉर्टकट कोणता आहे ते बघूया। त्यासाठी आपण MS वर्ड फाईल ओपन करूया। मित्रांनो, ज्यावेळेस आपण इंग्रजीतून टाईप करतो तर त्यावेळेस आपल्याला फॉन्टनुसार ती डेट आणि टाइम इन्सर्ट होणार आहे। तर बघा, आपण या ठिकाणी अगोदर डेट इन्सर्ट करूया। यासाठी आपल्याला आपल्या कीबोर्डवरील शॉर्टकट कीचा वापर करायचा आहे, Alt+Shift+D। बघा या ठिकाणी परत आपण टाईप करूया Alt+Shift+D। हे टाईप केल्यानंतर सहज आपल्याला आजची डेट या ठिकाणी इन्सर्ट होऊन जाईल। त्याचबरोबर आपल्याला जर टाइम इन्सर्ट करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला Alt+Shift+T प्रेस करायचा आहे, म्हणजे तो टाइम या ठिकाणी इन्सर्ट झालेला असेल। बघा, परत सांगतो, टाइम इन्सर्ट करण्यासाठी Alt+Shift+T म्हणजे या ठिकाणी टाइम इन्सर्ट झालेला असेल। आता हे सगळं मॅटर आपल्याला जर मराठीमध्ये करायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला हे जे फॉन्ट्स आहे तो चेंज करावा लागेल आणि या ठिकाणी आपण DVB-TT सुरेखमध्ये टाईप करून बघूया। आणि यासाठी आपल्याला हे दिसावं म्हणून हे पेज मी झूम करतो थोडं, म्हणजे दिसण्यास आपल्याला सोपं जाईल। बघा या ठिकाणी आता आपण अगोदर डेट इन्सर्ट करूया। डेट इन्सर्ट करण्यासाठी Alt+Shift+D। बघा या ठिकाणी दिनांक इन्सर्ट झालेला आहे किंवा याला आपण ही डेट इन्सर्ट झालेली आहे। आणि आता आपल्याला या ठिकाणी टाइम इन्सर्ट करायचा असेल तर या ठिकाणी Alt+Shift+T। बघा, Alt+Shift+T टाईप केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सहजपणे टाइम इन्सर्ट करता आला। तर ज्यावेळेस आपण मित्रांनो एखादा टाईप करत असतो मॅटर, जसं आज दिनांक, आता ज्यावेळेस आपण Alt+Shift+D टाईप करूया त्यावेळेस या ठिकाणी ऑटोमॅटिक दिनांक येऊन जाईल। आता या ठिकाणी वेळ आपल्याला टाईप करायची आहे, त्यासाठी आपल्याला शॉर्टकट की दाबता येईल Alt+Shift+T। मित्रांनो, अशा प्रकारे आपण सहजपणे शॉर्टकट कीच्या सहाय्याने कोणत्याही मॅटरमध्ये या ठिकाणी दिनांक आपण इन्सर्ट करू शकतो, त्याचबरोबर वेळ सुद्धा इन्सर्ट करू शकतो। आणि मला आशा आहे की निश्चितच आपल्याला सुद्धा ह्या शॉर्टकट कीज आवडतील आणि त्याचा वापर आपल्याला आपल्या टायपिंगमध्ये करता येईल। तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये। जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।